त्यानंतर ही स्पर्धा संपन्न करत असताना श्री जुगाई वॉश अँड शाईन रत्नागिरी आदिनाथ जयवंत आग्रे यांच्याकडून रोख रक्कम स्वरूपामध्ये आपल्या मंडळाला सहकार्य केले गेले. त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील, कारण या सहकार्यामुळेच ही स्पर्धा आपण एवढी संपन्न करू शकतो. सहकार्यामुळेच. धन्यवाद. धन्यवाद डीजे. धन्यवाद. पंच सामना लवकर सुरुवात करायची. चला, टीम मीटिंग जास्त वेळ खर्च करायची नाही. सरपंच पुन्हा एकदा वेलकम बॅक. सरचं स्वागत आहे या क्रीडा नगरीमध्ये. आपण पाहतोय, बघतोय, ऐकतोय श्री चंडिका मित्रमंडळ गणपती मानेवाडी आयोजित GPL यानी की गणपती प्रीमियर लीग पर्व 6व आणि या 6व्या पर्वामध्ये आजची दुसऱ्या रजनीमध्ये तमाम मायबाप रसिकांचं या क्रीडा नगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला, क्षेत्ररक्षण साधून घ्या. आजच्या रजनीतील सामना दुसरा इथे आरंभ केला जातोय. सलर बॅट खेळांगणाच्या दिशेने आपण पाहतोय निशांत आणि मोहिन काझी. जाऊया सामन्याच्या दिशेने. निशांत आणि मोहिन काझीचा जर विचार करायला गेला तर अनेक स्पर्धा अधिष्ठित शिरगाव या संघाने पहिल्यांदा फलंदाजी करताना आपण पाहतोय प्रॉपिंग किस वरून मोहिन काझीचा विचार करायला गेला तर रत्नागिरी जिल्हा तालुक्याच्या बाहेर देखील हा खेळाडू खेळून आलाय. वाय चषक मुंबईत झालेल्या स्पर्धेमध्ये या खेळाडूने आपला दमखम दाखवलाय आणि तोच मोहिन काझी आपण पाहतोय. अंडर-19 मध्ये त्याचा दमखम राहिलाय. तोच मोहिन काझी प्रॉपिंग किस वरून खेळण्यासाठी इथे सज्ज झालाय. गोलंदाजी मार करून यश हळदणकर. पहिला चेंडूला फुल टॉस. आओ भाई आओ, मुझे मारो वाला चेंडू होता. पहिल्या चेंडूवरती चेंडूला पाठवलंय बॉर्डरच्या बाहेर. येतोय GPL चा पहिला चौकार. गोलंदाजी मार करून आपण पाहतोय यश उर्फ ढोल्या या नावाने ओळखला जातो. सीसाई स्पोर्ट्स शाखा रत्नागिरीचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून ज्याची ओळख राहिली आहे तोच यश आपण गोलंदाजी मार करून पाहतोय. अरंड विकेट नंतरचा चेंडू मॅजिक डिलिव्हरी इथे फेकली गेली होती. चांगले क्षेत्ररक्षण तिथे करते. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. डॉट बॉल येतोय. एक चेंडू तुझा तर दुसरं माझं असं समीकरण दाखवणारा चेंडू होता. पुढे एकदा मोहिन काझी प्रॉपिंग किस वरून खेळण्यासाठी ते सज्ज असेल. अकुट टप्प्याचा बॉल बघितलं होतं. त्यानंतर चेंडूला तारलं जात आहे. अगदी प्रेक्षक गॅलरीमध्ये चेंडू चाललाय हवाई सुंदरी करत. 4 धावांसाठी ते
बॅटिंग पॉवर प्ले आहे, म्हणजेच काय याचा फायदा मोहीन घेणार आणि मोहीन दाखवतोय की का मी मुंबई सारख्या ठिकाणी स्पर्धा खेळायला गेलो होतो. नंतरचा चेंडू फसवा होता, फिंगर रोल केली होती आणि त्यानंतर चेंडू चाललाय डिक्लेअर जाहीर क्षेत्रामध्ये. एका धावेसाठी असेल. एकच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 9 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुण्यात यार मीडियम पेसर इन स्विंग आउट स्विंग या गोलंदाजी खासियत राहिली आहे आणि दाखवून द्यावं लागेल. मिसी स्पोर्ट्सचा का ब्रँड अँबॅसेडर आहे. अकुट टप्प्याचा बॉल, इरादा होता पक्का, दिला जातोय 4 धाब्यांचा. अजून एक धक्का, अप्रतिम टप्पा इथे मेंटेन करणं गरजेचं आहे, पण मोहीन तुटून पडलाय. वय वर्ष कमी आहे, छोटा पॅकेट बडा धमाका मोहीन. नंतरचा चेंडू थोडासा इथे दिशाहीन ठरला जातोय. पंचाचा सिग्नल आमच्यापर्यंत पोहोचलाय. नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाबा येते. धावसंख्या स्कोर कार्डवरती 14 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा चेंडू पुढे एकदा चेंडूला तारला जात आहे. हवाई सुंदर, प्रेक्षक गॅलरीमध्ये वावराच्या बाहेर चेंडू गेलाय 4 धाब्यांसाठी. या 4च्या मदतीने षटक क्रमांक 1 चा खेळ समाप्त. धावसंख्या 18. हॅलो, हे आपण या स्पर्धा संपन्न करत असताना या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिले ते आमचे मित्र दिनेश चव्हाण यांनी मंचावरती यायचे, तसेच सुयोग चव्हाण यांनी देखील मंचावरती यायचंय. मोलाचं असं सहकार्य केलं गेलंय हे मैदान तयार करत असताना. त्यांचा देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. गोलंदाजी मार करून ईशानला इथे दाखल केले जाते. निसाद जर विचार करायला गेला तर निसाद पार पडलेला सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये मालिकावीरचा किताब ज्या ईशानने पटकावला होता तो ईशान अडीवरकडे आपण गोलंदाजी मार करून पाहतोय. दमदार शानदार कामगिरी करण्यासाठी ओळखला जातो तो ईशान यावेळी आपण गोलंदाजी मार करून पाहतोय. षटक क्रमांक 2 इथे घेऊन दाखल झालाय. गोल्डन शतक आहे. जितक्या धाबा बनवल्या जाणार तितक्या धाबा इथे दुप्पट केल्या जाणार आहेत. गोल्डन शतक डोकीदुखी ठरते ती गोलंदाजाला ठरणार आहे का. गोलंदाजी मार करून ईशानला इथे दाखल केले जाते. ईशान इथे सज्ज झालाय. गोल्डन शतक जितक्या धाबा बनवणार तितक्या दुप्पट. वा, अप्रतिम उच्च दर्जाचा फटका खेळला गेला. ब्लॉकरचा चेंडू पाहिलं होतं पायामध्ये, बॅट अपली मिडल ऑफ द केला चेंडू आणि त्यानंतर चेंडूला पाठवून दिलं जात आहे बॉर्डरलाईनच्या बाहेर. 4+4 8 धावा मिळतील. धावसंख्या 26. नंतरचा चेंडू पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाव या स्कोर कार्ड वरती येणार आहे. 1+1 इथे मिळणार. टोटल 2 धाबा या चेंडूवरती मिळतील. धावसंख्या 28 28 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरचा फटका अतिशय सुंदर खेळला जातोय. लॉंग ऑफ बॉर्डरलाईनच्या बाहेर बाहेर बाहेर. 4 धाब्यांसाठी निशांतच्या बॅट मधून निशांत शांत असतो. धावसंख्या ओलांडण्यासाठी ओळखला जातो तो. निशांत कुठेतरी आक्रमक फलंदाजी करतोय. खेडसी या गावाला बिलॉंग करणारा हा निशांत आपण पाहतोय. अनेक दिवस, अनेक वर्ष, अनेक दिवसाची मेहनत आता परिकष्ट लावली जाते इथे. टीमची टोटल धावसंख्या स्कोर का रिजन वरती जाऊन पोहोचली असेल तब्बल 36 या अंकांना धावसंख्येवरती. नंतरचा चेंडू पायावरती जाऊन आदळला जातोय. बॅक ऑफ हँडने चेंज ऑफ पेस केली गेली. गतीमध्ये परिवर्तन हे त्या ठरलं खूप महत्वाचं. येतो हे इथे डॉट बॉल. डॉट बॉल. ईशान आडिवरेकर आपण पाहतोय. गोलंदाजी मार करून सुरेख टप्पा अटेंड केला गेला. नंतरचा चेंडू चांगला होता. पंचारी नो बॉलचा इशारा. +1 टोटल 2 धावा मिळणार. म्हणजे या चेंडूवरती मिळतील 4 धावा. नोचाच 1 रन असेल की नाही डिसिजन पेंडिंग आहे. अजूनपर्यंत पंच सलामत करतील, चर्चा केली जातील आणि त्यानंतर योग्य तो डिसिजन आपल्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. नो +1 टोटल या चेंडूवरती 2 धाबा असणार. म्हणजे 4 धाबा या चेंडूवरती मिळतील. याची सर्वांनी नोंद घ्या. या 4 धाबा इथे मिळत आहेत. टीमची टोटल धावसंख्या 40 अंकांवरती. पुन्हा एकदा ईशान थोडीशी दिशा भटकलाय. करतो इथे संघाची दशा दशा दशा. येस, पुन्हा एकदा पंचांनी नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. कुठेतरी थोडासा खराब झालाय. नियंत्रण कंट्रोल इथे सुटत चाललाय ईशानच्या गोलंदाजी भरून. समोर आहे निशान. ईशान तू निशान चाललेलं आहे बनव. यावेळी चेंडू चालला असेल
डिक्लेअर क्षेत्रामध्ये बाईक मध्ये एक धाब इथे मिळते. बाईक स्वरूपातली मिळणारी एक धाब इथे स्कोर वरती अर्धित केली जाते. धाव संख्या 44 अंकांवरती दान पोहोचली असेल. पुढे एकदा ईशान अराउंड विकेट बॅक ऑफ केलेला चेंडू मोठा फटका खेळायचा होता. टायमिंग जुळत नाहीये त्यामुळे येतोय इथे डॉट बॉल. या षटकातील अजूनही पंचांनी नो बॉल दिला जातोय. पंचांकडून नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धाव संख्या 46 अंकांवरती दान पोहोचली असेल. नंतरचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. अजून या षटकातील शेवटचा एक चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. पुढे एकदा निशांत टू ईशान चाललेले आपण पाहतोय. नंतरचा चेंडू पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. हत्ती गाई संकटात नाही, संकट मोचरता बनावं लागेल ना. नक्कद बडा ना कद बडा, मुसीबत में जो खडा तो सबने बडा. येस इथे नंतरचा चेंडू वरती हलक्या त्याने चेंडूला कटवून दिला जाते. चेंडू चाललाय पॉइंट रिजन मध्ये. धाव संख्या पूर्णपणे कली जाते 50 अंकांवरती. 12 चेंडू फेस केलेत. 50 धाबा आतापर्यंत खर्च केल्या गेल्यात. गोल्डन षटका मागे गोल्डन धाबा इथे पूर्णपणे बनवल्या गेल्या. येणारे 18 चेंडू आता शिल्लक राहिलेत. त्या 18 चेंडू वरती किती धाबा इथे बनवल्या जाणार. अयुब गोलंदाजी बार करून अयुबला इथे दाखल केलं जातंय. अयुब कोतबडेकर याबी आपण पाहतोय काय करेल काय बिघडवेल. ऑल राज्य संघाकडून खेळताना अयुबला आपण पाहतोय. तो अयुब या जीपीएल गणपती प्रीमियर लीग मध्ये खेळण्यासाठी दाखल झालाय. समोर आहे उभरतबा तारा मोहीन साठी पहिला चेंडूला पाठवलाय. ऑन द राईट स्पीक बुक केलाय, हुक केलाय. 4 धाब्यांसाठी बुक केला जातोय. मोहीन मी पहिल्यांदाच बोललो होतो रत्नागिरी जिल्हा नाहीये, जिल्ह्याच्या बाहेर खेळून आलाय. वाय चषक या स्पर्धेमध्ये खेळलाय. दमकार कामगिरी केली आहे. तोच मोहीन आपण पाहतोय. पुढे एकदा मोहीन काझी खेळण्यासाठी सज्ज असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा अतिरिक्त इथे मोजला जातोय. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे आपण पाहतोय. पंचांनी व्हाईट बॉल इथे घोषित केला जातोय. धाव संख्या 55 वरती. नंतरच्या चेंडू वरती इथे सिंगल अर्जित केली जाणार आहे. डिसिजन पाहायचं पंचांकडे अपील केली जाणार आहे का. पंच एकत्र येतील, चर्चा करणार, सलामत केली जाणार आणि त्यानंतर डिसिजन इथे दिला जाईल. डिसिजन यावेळी आपण पाहतोय 22 एक धाब इथे खर्च केली जाणार आहे. एक धन इथे मिळेल. नोंद घ्या आजच्या रजनीमध्ये खेळणारा प्रत्येक संघ आपण नोंद घ्या की पंचांचा निर्णय अंतिम राहील. युट्यूब लाईव्ह प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी असेल याची आपण नोंद घ्या. पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे आहे. अतिरिक्त दाबा मोजला जात आहेत. कुठेतरी डोकेदुखी ठरते अतिरिक्त दाबा. नंतर चेंडू चांगल्या लेंथ वरती विचारपूर्वक टाकला जातोय. येतोय इथे डॉट बॉल. अशाच प्रकारचे डॉट बॉल करावे लागेल तर सामना आपल्या मुठीमध्ये जर आणायचा असेल. नंतरचा चेंडू मोठा फटका मोहितच्या बॅट मधून निघाला. चेंडू अशा कव्हर बॉलच्या बाहेर येतोय. जीपीएलचा चौकार.
चौच्या मैत्रीच्या दिशेने पुन्हा एकदा मोईन यावी फटकाला आजोबाबा काय तो फटका काय ते टायमिंग सर्वच काही ओके बद खेळीला फटका मोईन मी पहिल्यांदाच बोललो होतो छोटा पॅकेट बडा धमाका मूर्ती लहान पण माझी कीर्ती महान मोईनने इथे दाखवून दिलं जातंय नंतरचा चेंडू पुन्हा एकदा खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता क्षेत्ररक्षणामध्ये थोडंसं कॉलिंग कॉम्बिनेशन झालं आणि त्यानंतर चेंडू अडवला जातोय षटक संपतंय षटक क्रमांक 3 चा खेळ समाप्त धाव संख्या 65 65 धाव संख्या आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारली गेली आहे षटक 3 चा खेळ आतापर्यंत इथे समाप्त झालाय 65 धाबा इथे बनवल्या गेल्या आहेत येणारे 12 चेंडूंचा खेळ आता शिल्लक राहिलाय उर्वरित 12 चेंडूंवरती किती धाबांपर्यंत मजल इथे मारणार येणारे 12 चेंडू इथे सांगून जाणारे असेल टीम मीटिंग घेतली जाते विनंती असेल सोजाई देवरुख संघ आपण टीम मीटिंग एकदाच घेतली जाईल एकदाच चर्चा केली जाईल याची आपण नोंद घ्या अन्यथा पेनल्टीला सामोरं जावं लागेल याची आपण नोंद घ्या 65 धाबा धाव लागलेत षटक 3 चे खेळ समाप्त झालेत चौथे षटक घेऊन दाखल केलं जातोय गोलंदाजी मार्क करून आपण पाहतोय शादाबवरती विश्वास इथे दाखवला जातोय अनेक वर्ष ही स्पर्धा खेळण्यासाठी शादाब आपण पाहतो खेळण्यासाठी येत असतो तो शादाब इथे पुन्हा एकदा दाखल झाला असेल प्रॉपिंग केस वरून अगदी खेडशी गावाला बिलॉप करणारा खेडशी गावाचा आशेचा किरण निशाण असेल पहिला चेंडू आखूड टप्प्याचा होता उंच खोरा चेंडू पाठवला जातोय शॉर्ट ऑफ द डे इथे सजवलाय चेंडू चाललाय बटन बाहेर 4 धाब्यांसाठी या 4च्या मध्येतील धाव संख्या 69 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल वारंवार टीम मीटिंग घेतली जाते पंचांबरोबर ती सलामत केली जाते चर्चा केली आहे बघूया काय डिस्टन्स इथे दिला जातोय पंचांकडून चर्चा केली जाते आपण सामना पाहतोय एका साईडला असेल सोजाई देवरुख संघ आणि दुसऱ्या साईडला बघायला गेला तर आदिष्टी बॉईज शिरगाव संघ या दोन संघांमध्ये मातब्दार संघ म्हणून कोण ओळखला जाणार आहे सॉरी सुकाई देवरुख संघ या बी आपण पाहतोय आणि कशा प्रकारे कामगिरी केली जाईल सुकाई स्पोर्ट नांदळच हा संघ आपण पाहतोय रणनीती वारंवार सामना थांबवला जातोय चर्चा केली जाते निशान पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल त्याला शांतपणे ओळखला जाणारा ईशान अकुटापाचा बॉल यावेळी फसवा होता फसवलाय यष्टरक्षक चुकला बॅटमन बुकला एका धाबेसाठी हुकला येस बाईक स्वरूपातली एक धाबेची स्कोर कार्ड वरती मिळते धाव संख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 70 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल पुढे या मीडियम पेसर गोलंदाजी करून पंचांच्या उजव्या हाताकडून केलेला चेंडू अकुटापाचा होता इन स्विंग इथे ठरला घातक चेंडू आहे जो टिचकीवरती रोल केला जातोय टिचकी मारली जाते चेंडूवरती इन स्विंग आणि आउट स्विंग हीच गोलंदाजीची राहिलेली खासियत आहे टिचकीवरती चेंडू आत तर कधी बाहेर घेतला जातोय नंतरचा चेंडू यावेळी अलाउंड कार्पेट फटका पाहिला होता बॉडीपाशी चेंडू येऊ दिला आणि त्यानंतर चेंडू अगदी मिडल बॅट केल्यानंतर डिक्लेअर छात्र्यामध्ये 2 धाब्यांसाठी घेतलाय 2च्या मदतीने टीमची टोटल धाव संख्या स्कोर कार्ड वरती 72 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल जे प्रेक्षक आमच्या बरोबर युट्यूब वरती जोडले जात आहेत तर तमाम मायबाप क्रीडा रसिकांचं या जीपीएल पर्व 6 मध्ये सरचे स्वागत असेल चांगली फलंदाजी करण्यासाठी ओळखला जातो आणि दाखवून दिलं जातंय मी का खेडचे ते एवढे सफर पार केले गणपतीपुळे या रस्त्यामध्ये किती अडथळे आले त्याच्यावरती मात करत मला इथे खेळायचंय टीमची टोटल धाव संख्या 72 या अंकांवरती 400 जण लाईव्ह ही स्पर्धा पाहत आहेत त्या सर्वांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत असेल धावया मैदानाच्या दिशेने याबी वाईट बॉलचा इशारा दिला जातोय अतिरिक्त धाबा याबी स्कोर कार्ड वरती मोजल्या जात आहेत कालच्या रजनीमध्ये देखील असंच झालं होतं अतिरिक्त धाबा कुठेतरी ऐनवेळी महागात पडत होत्या नंतरचा चेंडू काय फटकाय अतिशय सुंदर डोळ्यांची पारद फेडणारा फटका इथे खेळला गेला आणि त्यानंतर बीत आहे तिथे तब्बल 4 धाबा या 4 धाबा स्कोर कार्ड वरती जमा केल्या जातील धाव संख्या टीमची टोटल 77 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल
77 धाबा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागलाय. षटक क्रमांक आपण पाहतोय सध्या 4थं इथे मार्गस्थ आहे. पहिलं षटक जर विचार करायला गेला तर यश हळदणकरने हाताळलं गेलं, तब्बल त्यांना 18 धाबा खर्च केल्या. दुसरं षटक गोल्डन होतं, तिथे ईशानला गोलंदाजीला आणलं, तो थोडासा महागडा ठरला. टोटल त्यानं 32 धाबा खर्च केल्या. पुन्हा एकदा तिसरं षटक आयुब घेऊन आला, त्यानं 15 धाबा खर्च केल्या. आणि त्यानंतर शादाब आता गोलंदाजीवरती आलाय. जवळपास शादाबने आतापर्यंत गोलंदाजीवरती 11 धाबा खर्च केले असतील. वारंवार टीम मीटिंग चर्चा धन्यवाद डीजे, धन्यवाद. जाऊया खेळाडूच्या दिशेने. थोडासा टेक्निकल इश्यू आणि त्यानंतर आमच्या पूर्ण टेक्निकल टीमने तो इश्यू पार केल्यानंतर जाऊया मैदानाच्या दिशेने. गोलंदाजी मार करून गोलंदाज पुढे द्यावी. शादाब खले गोलंदाजी मार करून इथे सज्ज झाला असेल. हलक्या पद्धतीचा चेंडू आखून टप्प्याचा होता. बॅक फूट पंच इथे खेळण्यात येतोय. चेंडू चाललाय डिक्लेअर क्षेत्रामध्ये 2 या धावसंख्येसाठी. या 2च्या मदतीने षटक क्रमांक 4चा खेळ इथे संपुष्टात येईल. षटक 4चा खेळ समाप्त झाला. धावसंख्या 79 या धावसंख्येवरती. नाबाद आतापर्यंत चांगली पार्टनरशिप या संपूर्ण स्पर्धेमध्ये जर कोणत्या खेळाडूने केली असेल तर या 2 खेळाडूंच्या माध्यमातून पाहतोय. आतापर्यंत नाबाद खेळ इथे केली जाते. मोहीन आणि ईशानच्या माध्यमातून अप्रतिम खेळ इथे आपण असेल. मोहीनचा जर विचार करायला गेला तर आतापर्यंत चांगली फलंदाजीच्या माध्यमातून पाहते. 29 या धावसंख्येवरती वैयक्तिक खेळतोय. आणि आता बॅटिंग पॉवर प्ले ऑन. येस, बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला जातोय. ज्यानं थोडंसं गोल्डन शतक हाताळलं होतं तो ईशान यावी आपण पाहतोय. थोडासा मागण्या ठरला होता तो ईशान आडिवडेकर गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय. जीपीएल पर्व 6व आपण पाहतोय. वारंवार टीम मीटिंग कारण सुकाई स्पोर्ट नांदेड संघ या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच भाग घेतोय. वारंवार क्षेत्ररक्षणात फेरबदल केला जातोय. अनेक चर्चा केली जात आहेत. धावसंख्या स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय 79 या धावसंख्येवरती आतापर्यंत मजल मारली जाते. आता आजच्या रणनीतीला हायस्ट पार्टनरशिप चांगल्या प्रकारे ते केली जाते. परत एकदा मोईन काची प्रपिंग सोडून खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. गोलंदाजी मार करून पहिला चेंडू बॅकअप आहे. तेच तरार इथे फेकला होता आणि अगदी तेच तरार चेंडू होता. चेंडू चालला असेल डिक्लेअर क्षेत्रामध्ये. 1 धाब्यासाठी इथे असेल. थेंबे थेंबे तळे साच असं म्हटलं जातं आणि ते तळ आता इथे साचत चाललं असेल. धावसंख्या स्कोर कार्ड रीडर वरती 80 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 80 धाबा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागल्या गेल्यात. पुण्यात एकदा गोलंदाजी मार करून ईशान नंतरचा चेंडू मोठा पटका खेळायचा होता. पॉवर प्लेचा फायदा इथे उचलला जातोय. चेंडू चाललाय अगदी खरेदी केलाय 4 धाब्यांसाठी. धावसंख्या या झटपटने बदलत चालली आहे. 84 अंकांवरती मोईन काची अप्रतिम फलंदाजी इथे करतोय. प्रेक्षक वर्गांसाठी मोईनची फलंदाजी एक आग ओघणारी ठरली आहे. काय फटका आहे, काय टायमिंग आहे, अतिशय सुंदर फटका. चौकाराची आतिषबाजी एकापेक्षा एक उत्तुंग असे चौकार यावी मोहीन काचच्या बॅटमधून आपण पाहतोय. तोच मोहीन नंतरचा चेंडू यावी अप्रतिम फटका आहे. काय दर्जेदार टायमिंग जुळलंय. चेंडूला पाठवून दिलं जाते लॉंग बॉलच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 92 या अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. या स्पर्धेतील हायेस्ट धाबा उभारल्या गेल्या आहेत. आदिष्टीबाई शिरगाव या संघाकडून हायेस्ट धाबा इथे असतील. 91 होता आजच्या रजनीमध्ये. 52 धाबा झाले असतील. नंतरचा चेंडू
डिक्लेअर एका धावेसाठी इथे घेतला जातोय. धावसंख्येत 1 ने भर पडेल. धावसंख्या 93. सिंगल इथे अर्जित केली जाते. धावसंख्या 93 या अंकांवरती. या स्पर्धेतील आतापर्यंत सर्वाधिक हायेस्ट धाबा आदिष्टी बॉईज रत्नागिरी या संघाने उभारल्या गेल्यात. कालच्या रजनीमध्ये 91 धाबा होत्या. 9चा आकडा अल्टीमध्ये कल्टी ज्यांना माहिती आहे ते बरोबर समजून जातील. 9चा खेळ हा काय क्रीडांगणामध्ये चालतोय. कालच्या दिवसामध्ये बीबीसी भूतेवाडी हा संघ बक्षीस पात्र फेरीमध्ये दाखल झाला असेल. बबन भूते हे संघ मालक असतील. नक्की त्यांच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य उमटलंय कारण त्यांचं नशीब चालू झालंय. पहिल्यांदाच या स्पर्धेमध्ये स्वप्न होतं, स्वप्न साकार केलं जातंय. नंतर यावेळी पाहायचं 9च्या गेटला धोका आहे, जरूर पटकरला जाणार आहे. आगाऊपणा तू केला कशाला आणि येस धावता धावता तू रन आउट झाला. षटक 5चा खेळ इथे संपुष्टात येईल. निर्णायक 5 षटके इथे समाप्त होत आहेत. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती आदिष्टी बॉईज संघाने उभारली गेली. 93 आणि 94 धाबांचा भला मोठा टार्गेट इथे ठेवलं जात आहे. 94 धाबा, 30 चेंडू आणि 94 धाबांची आवश्यकता असेल. कुठेही जाऊ नका, पाहायला विसरू नका. GPL या ठिकाणी गणपती प्रीमियर लीग. आपण तिथपर्यंत जोडलं जाऊया सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून. हॅलो, आपण जाऊया सामन्याच्या दिशेने. आपण पाहतोय श्री चंडिका मित्र मंडळ मानेवाडी आयोजित गणपतीपुळे प्रीमियर लीग पर्व 6 आणि या पर्व 6 मधला आजचा हा दुसरा दिवस. दुसऱ्या दिवसातला चालू असलेला सामना. या ठिकाणी दुसरा सामना आपण पाहतोय आदिष्टी बॉईज विरुद्ध सुकाई स्पोर्ट्स नांदळच. या ठिकाणी प्रथम फलंदाजी करत असताना आदिष्टी बॉईज संघाने 93 धावा उभारल्या. 94 धावांचं आव्हान दिलं गेलंय. तगडं असं आव्हान आहे. पाहूया हे आव्हान पूर्ण करेल का सुकाई स्पोर्ट्स नांदळच. या ठिकाणी स्ट्राईकला प्रतीक आणि नॉन स्ट्राईकला ईशांत आणि गोलंदाजीसाठी सज्ज झालाय तो विशाल. या ठिकाणी पहिला चेंडू इथे निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय. पॉवर प्लेचं षटक आहे. नक्कीच तरी सुवर्ण संधी असेल ती फलंदाजाला. या आधीच्या सामन्यामध्ये 11 धावा खर्च केल्यानंतर 3 विकेट या गोलंदाजाच्या नावावरती राहिल्या होत्या. तोच हा गोलंदाज विशाल. या ठिकाणी
हा चेंडू डेड बॉल. इथे नियम लागू केला गेलाय, जर झाडाला चेंडू लागला तर डेड बॉल घोषित केला जातोय. हा नियम इथे लागू होतोय. पाहूया पुढचा चेंडू विशाल कडून. या ठिकाणी प्रतीकसाठी नक्की सरी पॉवर प्लेचं षटक असताना इथे सुवर्ण संधी आहे. या षटकामध्ये आपल्याला चौकार ठोकण्याची नामी संधी, परंतु इथे एक खराब चेंडू हाताळला जातोय. अतिरिक्त धाव गोलंदाज खर्च करतोय. या अतिरिक्त धावेने धावसंख्येमध्ये भर पडते. एक धाव इथे नोंदवली जाते. संघाचं खातं उघडलं जातं अतिरिक्त धावेने आणि त्यानंतर 2 धावा. 2 धावांच्या क्षेत्रामध्ये हा चेंडू जाताना दिसतोय. या 2 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये बदल घडतोय, परंतु इथे मात्र चौकार येणं गरजेचं असेल आणि चेंडूने भेद घेतला. यश त्यांचा त्रिफळाचित केलं जातंय. प्रतीकाचा खेळ संपवला जातोय. पहिला धक्का बसतोय तो सुकाई स्पोर्ट्स संघाला. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी, भेदक मारा या ठिकाणी पाहायला मिळाला तो विशाल याचा आणि पहिला फलंदाज इथे गारद झालाय. 3 या धावसंख्येवरती पहिला फलंदाज इथे बाद होताना दिसलाय आणि त्यानंतर मैदानात दाखल होतोय तो यश हळदणकर. गोलंदाजीसाठी अतिशय सुंदर असा गोलंदाज मानला जातो, परंतु आता फलंदाजीसाठी मैदानात दाखल झालाय. नक्कीच तरी त्याच्या संघाकडून मोठी अशी अपेक्षा असेल आणि ही अपेक्षा जर पूर्ण करायची असेल तर येणाऱ्या चेंडूवरती चौकार हा ठोकणं गरजेचं आहे आणि पहिला चौकार येतोय यश हळदणकर याच्या बॅटमधून. अतिशय सुंदर अशी सुरुवात. सुंदर अशी सुरुवात यश हळदणकर याच्या बॅटमधून आपण पाहतोय. चौकाराला नो चेंडू, त्यावरती केला गेलाय प्रहार. येतोय आणखीन एक GPL चा चौकार. हा नो चेंडू 5 धावांची भर देऊन जातोय. आता मात्र फलंदाज या ठिकाणी श्रेष्ठ ठरतोय तो यश हळदणकर. 94 धावांचं लक्ष पार करण्यासाठी सज्ज झालाय तो सुकाई स्पोर्ट्स संघ आणि ते मैदानात आपण जोडी पाहतोय. तो एका बाजूला यश हळदणकर, दुसऱ्या बाजूला निशांत. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, नोचा इशारा. इथे पंचांनी दंडित केलं गोलंदाजाला. अतिरिक्त धाव दिले. धावसंख्या पाहूया 13 वरती पोहोचले. 13 वरती धावसंख्या पोहोचले. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. पाहूया पुढचा चेंडू. पुन्हा एकदा प्रहार केला गेला. येतोय आणखीन एक दणदणीत खणखणीत चौकार. यश हळदणकर खरोखर चांगली अशी कामगिरी. धावसंख्या 17 वरती पोहोचले. 17 वरती. पाहूया पुढच्या चेंडूवरती कोणाला ठरेल खतरा. फलंदाजी ते चौकार ठोकतोय की गोलंदाज त्याला रोखून धरतोय आणि ते क्षेत्ररक्षक करताना दिसेल तो अमोल कळंबटे. खरोखर चांगलं असं क्षेत्ररक्षण. पहिल्या षटकाची सांगता होते आणि पहिल्या षटका अखेर धावसंख्या पोहोचले 1 बाद 17 धावा. या ठिकाणी दुसरं षटक घेऊन येतोय मोईन काझी. या ठिकाणी आपण त्याला फलंदाजी करताना एक सुंदर आक्रमक फलंदाजी केली. आता गोल्डन षटक घेऊन आलाय. समोर असेल तो निशांत. इथे मात्र सुंदर असा चौकार येतोय. क्षेत्ररक्षण करण्याची सुवर्ण संधी होती, परंतु ही संधी सोडले. चौकार इथे येताना दिसतोय. गोल्डन षटक आहे त्याच्यामुळे येणाऱ्या प्रत्येक चेंडूवरती चौकार ठोकावा लागेल, कारण आपल्याला इथे ज्या धावा आपण गोळा करणार आहेत त्याची दुप्पट इथे पाहायला मिळणार आहे आणि त्या दरम्यान इथे 1 धाव नोंदवली जाईल. नक्कीच तरी डिक्लेअर स्वरूपात 1 धाव जोडली जाते. पुन्हा एकदा पाहूया मोहीन काझी पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजी करतोय. सुंदर असा फलंदाज आता गोलंदाजी मार्क वरती आलाय. पुन्हा एकदा जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू जातो 1 धावेसाठी. एक धाव देखील महत्वाची असते, कारण एका धावेने धावसंख्या पुढे सरकते. 29 वरती पोहोचले. पाहूया या दुसऱ्या षटका दरम्यान किती धावा उभारे आणि इथे मात्र क्षेत्ररक्षण घडतंय. निर्धाव चेंडू इथे पाहायला मिळतोय. मोईन काझी पुन्हा एकदा पुढचा चेंडू घेऊन सुंदर शॉट इथे आपण पाहतोय आणि येतोय आणखीन एक चौकार. निशांत याच्या बॅट मधून. धावसंख्या पोहोचले 33 धावा. गोल्डन षटक इथे सुरू आहे. धावसंख्या 37 धावा. माफ करा, या ठिकाणी धावसंख्या 37 वरती पोहोचले.
पुन्हा एकदा फलंदाज इथे निशाण पाहूया, येणाऱ्या चेंडूवरती चौकार ठोकेल का, परंतु पंचांनी गोलंदाजाला दंडित केलंय, वाईटचा इशारा दिलाय. पुन्हा एकदा एक अतिरिक्त धाव ही धावसंख्येमध्ये जोडली जाते आणि हा चेंडू जाईल एका धावेच्या क्षेत्रामध्ये. षटक समाप्ती होते, गोल्डन षटकाची समाप्ती झाली. धाव संख्या होईल ती 41 धावा. हॅलो हॅलो, हॉटेल श्रीकृपा तुषार यशवंत पाटील यांच्याकडून या स्पर्धेसाठी 1100 रुपयाची देणगी स्वरूपामध्ये राशी आले. आमच्या मंडळाकडून आभार असतील. धन्यवाद. हॅलो, अनेकांचा हातभार या स्पर्धेला लागतोय, खरोखर अनेकांचं लाख मोलाचं सहकार्य. 18 चेंडू आणि 53 धावांचं लक्ष. तिसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज निखिल आणि या ठिकाणी समोर असेल तो यश हळदणकर. या चेंडूवरती सुंदर प्रहार केला गेला होता, परंतु इथे समोर उभा टाकलाय तो मोहीन काझी. सुंदर असं क्षेत्ररक्षण केलंय, 4 धावा रोखल्याय. त्यानंतर पाहूया पुढचा चेंडू निखिलचा आणि इथे मात्र निर्धाव चेंडू. यष्टांच्या मागे यष्टीरक्षक देखील अचूक कामगिरी करतोय. निर्धाव चेंडू इथे सोडवला जातोय. पाहूया या सामन्याचं गणित कशा पद्धतीने इथे पाहायला मिळेल. रोमांचक इथे सामना पाहायला मिळेल का, आणि त्या दरम्यान चेंडू जाईल तो 2 धावांच्या जाहीर क्षेत्रामध्ये. अनेक रसिक प्रेक्षक या स्पर्धेदरम्यान इथे जोडलं गेलं. युट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा प्रत्यक्षरित्या असेल, त्यांचं देखील मी आयोजकांच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि आभार व्यक्त करतोय. पुन्हा एक चेंडू इथे रोखून धरला जातोय मोहीन काझी याच्या माध्यमातून. निर्धाव चेंडू आपण पाहतोय, खरोखर चांगलं असं क्षेत्ररक्षण इथे घडतंय ते आदिष्टी बॉईज या क्षेत्ररक्षकांकडून. आणि इथे मात्र एका धावेसाठी जाहीर क्षेत्रामध्ये चेंडू गेलाय. एक धावेची भर पडते. धाव संख्या 44 धावा. हे षटक, या षटकादरम्यान इथे दबाव पाहायला मिळतोय गोलंदाजा आणि क्षेत्ररक्षकांकडून आणि त्या दरम्यान चेंडू जाईल 2 धावांच्या क्षेत्रामध्ये. षटक समाप्ती होते. 3 षटकाची समाप्ती झाल्यानंतर धाव संख्या 46. आता मात्र समीकरण पाहूया. 12 चेंडू 48 धावा. 12 चेंडू 48 धावा म्हणजे 12 चेंडूला 12 चौकार इथे ठोकणं गरजेचं ठरेल. आणि आता स्ट्राइक वरती येईल तो ईशान. या ठिकाणी तिसरं षटक घेऊन येतोय गोलंदाज मोहीन. पुन्हा एकदा मोहीन या ठिकाणी 4थं षटक घेऊन आला. काय फटका खेळलाय, सुंदर असा फटका. या ठिकाणी येतोय सुंदर असा खणखणीत चौकार. चेंडू या ठिकाणी सीमारेषा पार मैदानाच्या बाहेर पाठवला गेलाय. धाव संख्या होते 50 धावा. इथे संघाचं अर्धशतक झळकवलं जातंय. त्या दरम्यान चेंडूने वेध घेतला यश त्यांचा. त्रिफळाची तो आणखीन एक धक्का बसतोय तो सुकाई स्पोर्ट्स संघाला ईशानच्या स्वरूपात आणि धाव संख्या असेल ती 50. अतिशय चांगला खेळ इथे दाखवला जातोय तो आदिष्टी बॉईज या संघाच्या माध्यमातून. पाहूया पुन्हा एकदा मोहीन काझी पुढचा चेंडू घेऊन आणि इथे मैदानात दाखल झालाय तो हरेश चालके. इथे आल्या चौकार ठोकला गेलाय. हरेश पुन्हा एकदा पाहूया चौकार आणि हा चेंडू जाईल No+2 अशा 2 धावा. इथे No+2 अशा 3 धावा मिळत आहेत. धावसंख्या पोहोचले 57. या धावसंख्येवरती हरेश नक्कीच तरी पाहूया इथे क्षेत्ररक्षण घडतंय का, आणखी चेंडू अडवून धरला गेलाय. निर्धाव चेंडू सुटतोय. हरेश पुन्हा एकदा पाहूया पुढच्या चेंडूवरती हल्ला बोल चढवलाय. चेंडू जातोय धन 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 सीमारेषा पार चौकाराच्या दिशेने. या 4 धावांनी पुन्हा एकदा धावसंख्येचं गणित बदलतंय. पुन्हा एकदा हटके फटके येतोय खणखणीत चौकार. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचले 65 धावा. आता मात्र 6 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 6 चेंडू. हॅलो, साईज बार रेस्टॉरंट त्यांचे मालक प्रशांत दादा बेळगावकर यांच्याकडून या टुर्नामेंटसाठी 2000 रुपयाची धनराशी आले.
त्यांचं आमच्या मंडळाकडून आभार असतील, कारण या सहकार्यामुळेच आपण ही स्पर्धा गेली 6 वर्ष संपन्न करतोय आणि नक्कीच ही स्पर्धा या सहकार्यामुळे संपन्न करत असताना पुढे अजून देखील पावलं टाकण्याचे इरादे आमचे असतील. धन्यवाद. हॅलो, 6 चेंडू 29 धावा हे समीकरण आता अंतिम षटका दरम्यान पाहायला मिळेल आणि शेवटचं षटक घेऊन येतोय गोलंदाज निशांत. या ठिकाणी निशांत येतोय शेवटचं निर्णायक षटक घेऊन. 6 चेंडू 29 धावा. समोर आहे तो यश हळदणकर. पाहूया या सामन्याचा रोमांचक. 6 चेंडू 29 धावा. नक्कीच तरी दोन्ही बाजूने सामना या ठिकाणी चुरशीचा होऊ शकतो. निशांत शेवटचं षटक घेऊन एक उत्कृष्ट फलंदाज या ठिकाणी आपण त्याला पाहिलंय फलंदाजी करत असताना. आता गोलंदाजी मार्कवरती दाखल झालाय. पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजीला प्रारंभ करतोय यश हळदणकर. समोर आहे. पहिल्या चेंडूवरती प्रहार केला गेलाय, परंतु इथे चेंडू अडवून धरला जातोय. निर्धाव चेंडू. पहिला चेंडू डॉट बॉल इथे घोषित झालाय. त्यानंतर पाहूया येणाऱ्या 5 चेंडूवरती कशा प्रकारे इथे फलंदाज धावा जमवण्याचा प्रयत्न करेल यश हळदणकर. आणि इथे मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. 2 चेंडू निर्धाव. आता मात्र 4 चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे. 29 धावांचं लक्ष दूर आहे. पाहूया त्या दरम्यान एखादा खराब चेंडू जर पडला. नो चेंडू. इथे पंचांनी दंडित केलं गोलंदाजाला. 1 धाव देऊन जातोय हा चेंडू. अतिरिक्त स्वरूपात धाव संख्या 66. पुन्हा एकदा पाहूया पुढच्या चेंडूचा खेळ. इथे मात्र आणि हा चेंडू देखील अडवून धरला जातोय. 3 चेंडू इथे आपण निर्धाव पाहतात. 1 चेंडू नो स्वरूपात टाकला गेलाय, म्हणजे आतापर्यंत या गोलंदाजाने 1 धाव खर्च केले. त्यानंतरचा नो चेंडू. नो +2 अशा 3 धावा इथे ग्राह्य धरल्या जातील. या नो वरती चौकार जर बसला असता तर नक्कीच चुरस निर्माण झाली असती, परंतु इथे मात्र 2च धावा मिळत आहेत. अशा 3 धावा पकडल्या गेल्यात आणि त्यानंतर पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण घडतंय. निर्धाव चेंडू पाहायला मिळतोय आणि जवळजवळ हा सामना पुन्हा एकदा आदिष्टी बॉईज या संघाच्या पारड्यामध्ये जाताना दिसतोय. आणि इथे दुसरा सामना विजयी होताना दिसेल तो आदिष्टी बॉईज संघ. खरोखर चांगला खेळ आणि चांगलं क्षेत्ररक्षण. व्हाईटचा इशारा इथे पंचांनी दिलाय. अतिरिक्त 1 धाव जोडली जाते आणि इथे सामना संपलाय आणि विजयाचा मानकरी ठरेल तो आदिष्टी बॉईज हा संघ. हार्दिक हार्दिक अभिनंदन. इथे दुसरा सामना विजयी ठरलाय.